भाईला बहीण नाही ना, तर कसं माहितीये का, तुला 2 मिळून 1 गिफ्ट. तर आधी बोल काय असेल, काय असेल बोल, दुसरं काय आणलंय बोल. आता भाईचं वय किती असेल? 20. नमस्ते, आज भाऊबीज आहे आणि आता ताई आलेली आहे. आता ताई ओवाळणी करे ते आता बघूया. आता कॅमेरा मी पकडते. भाईला बहीण नाही ना, तर कसं माहितीये का, भाई आणि पप्पा त्यांना बहीण नाही. तर जशी ताई मोठी झाली, म्हणजे छोटी होती ना अशी 4-5 वर्षाची, त्यापासून ताई ओवाळायला लागली आणि त्यांना राखी पण बांधायला लागली आणि भाऊबीज पण करायला लागली. भाईला गिफ्ट काय आणलंय ते भाईचं आणि तुझं आहे. भाई जेव्हा ते घालून या ना, आणि तू तुझं गिफ्ट बघ. दिल नाही, दिल आपली वरती गेली आहे झोपायला. तुला 2 मिळून 1 गिफ्ट. माहिती, लग्नाची झाली माझी साडी. लग्नासाठी पण आणि तुला भाऊबीज पण. हा मस्त एकदम. हे तू लग्नाला घालणार ना. आता लग्नात नेसून दाखवेल ना तेव्हा वेगळंच लुक येईल. गिफ्ट जेव्हा मिळतो ना, तर ते गिफ्ट खोलायची पण उत्सुकता हवी. बरोबर. तर ते गिफ्ट देणाऱ्याला पण मजा येते. घेतात आणि साईडला ठेवतात. तर आधी बोल काय असेल, काय असेल बोल. चेस्ट लाईन ना, तर काहीतरी क्लोथ्स असतील. काय क्लोज काय हिरो आले. हे थंडीसाठी पण चांगलं आहे. थंडीसाठी पण बरं आहे ना. थंडी आहे ना म्हणून. हाताची जरा वर जाईल एवढेपर्यंत. बस. बरोबर आहे. हे ऑफ कलर घातला पाहिजे जरा. इकडे ब्लॅक सूट न होणार, व्हाईट किंवा असं दुसरा कलर घातला पाहिजे. कसला तरी पाहिजे. व्हाईट कलर असेल. हे तर असे यंग मुलं असेच घालतात. दुसरा कलर पाहिजे है ना ताई. यंग मुलं असेच घालतात. छान दिसतंय, छान दिसतंय. बॉडी बिल्डर वाटतंय. पकडा, आपण आपलं गिफ्ट बघूया ना. अरे वा, कुर्ता. मस्त. आणि हा कुर्ता असा दिसणार आहे. असं आहे. घालून दाखव. बरोबर ना. हा कुर्ता पण आपण घालूया. हा कुर्ता आपण इकडे ठेवूया. तोपर्यंत दुसरा गिफ्ट काय बघ. ह्याच्यात आहे, काय ह्याच्यात आहे केक. केक आहे, केक. आपण सर्वांनी आता मिळून केक खाऊया. जरा गोड करूया तोंड. पडायचं नाही, पडू नको. केक अजून आहे. आणि इकडे आणलेला आहे बेल्ट मारायला. हा, कारण कोणाला मारायला बेल्ट. हे कसं, मी बेल्ट, माझ्याकडे बेल्ट नसतात ना जास्त. माझं कसं जिम रिलेटेड काम होतं, तर माझ्याकडे फॉर्मल्स नव्हते. पण आता लग्नाच्या निमित्ताने सर्व फॉर्मल्स आलेत म्हणून बेल्ट पण ताईने दिला. ऍक्च्युअली मी विचारच करत होतो बेल्ट विकत घ्यायला. आता हे खाल दोन. गिफ्ट पण असे पाहिजे ना जे माणसाला युजफुल होते. युजफुल होतात. बरोबर आहे. असे गिफ्ट मी तुम्हाला माझं पर्सनल सांगतो की जर तुम्ही लग्नाला येत असाल ना, ते पुष्पगुच्छ तर आणूच नका.
ते माझ्यासाठी आणि मला ना ते आणि बरोबर तो नाही तर ते वाटत. म्हणेल जर त्याला फुलं आणि हार वेस्ट घालतात आणि ते टाकून देतात ते त्याला आवडत नाही. आणि ते घेतात हार बीर घेतात आणि नदीत आणि समुद्रात टाकतात, ते मला पटत नाही. सर्वांची थिंकिंग वेगळी असते. ते पुष्पगुच्छ ना कुठे कुठे युज असतील, पण माझ्यासाठी ते युजफुल नाहीत काय, बरोबर ना. ते गिफ्ट माझ्या हिशोबाने तसेच असतात जे माझ्यासाठी किंवा कोणासाठी युजफुल असतील. दुसरं काय आणलंय मग? हे काय आणलंय? हे आणलंय हेडफोन आणलंय. आता हे हेडफोन यूज कोण करणार, कारण माझे ते एडिटिंग करता करता माझे तर कान पहिलेच हे झालेले जाम. आता हे भाई यूज करणार. तुला एडिट करायच्या वेळी तू घालू शकतो. हा, एडिटिंगच्या वेळी मी घालू शकतो, कारण याचे अजून क्लिअर साऊंड सेम. बघ अशी युजफुल असतात, हे युजफुल असतात ना गिफ्ट. अजून आहे, उलट पकडलं मी. अजून आलेलं आहे बदाम आलेला आहे. मम्मी रोज 4 बदाम सर्वांनी खावे. 4 बदाम खाल्ल्याने डोक्याचे, म्हणजे ज्यांना मायग्रेन पण असतात, जेव्हा हेड प्रॉब्लेम असतात किंवा ज्यांना माइंड शार्प पाहिजे ना, तर 4 बदामच खावे. 4च्या वरती पण नाही, 4च्या कमी पण पाण्यात भिजवून खायचे. तुम्ही कसेही खा. टाइम मिळाला तर भिजवत टाका, टाइम नाही मिळाला तर असं तोंडात टाका. तुम्हाला हे फायदे पण सांगितले. आणि इकडे आली आहे हॅप्पी दिवाळीची हॅप्पी दिवाळी. अजून त्यात आहे काय? अजून आहे पिशवी तुझ्यासाठी भाज्या आणायला. एक पिशवीतून बाहेर येतच चाललाय ना, म्हणून अजून काय का ते म्हणते अजून दिवाळी नाही झाली आहे, खोलू नको. काय हे काय काय हे सर्व? थांबा बोलू आपण. हॅझलनट फ्लेवर आहे हा. चॉकलेट. अरे बाबा, हाताला लागलं माझ्या चॉकलेट. बापरे, चिकवायच झालं सगळं. ते होतच नाही भाई. हे घ्या. सर्व वेगवेगळं आहे काय? सर्व आतमध्ये कडक आहे आणि बाहेर चॉकलेट आहे. तर बघा, हे सर्व गिफ्ट मी इकडे ठेवलेले आहेत. सर्व तसं आहे, वेगवेगळं. आता ताई पण तुम्हाला खाऊन दाखवू. अशी आमची भाऊबीज झालेली आहे. आणि असं ताईने सर्व गिफ्ट आणलेलं आहे. पप्पू घालून दाखवूया. काय ड्रेस? हा, कुर्ता. उडी मारानी घालून दाखव. टिचकी मारून घालून दाखव. ठीक आहे, तर टिचकी मार. ठीक आहे, रेडी. कसं वाटतंय ड्रेस? छान आहे ना? गोल फिर मस्त, एकदम परफेक्ट माप. आणि एकदम बसला पण एकदम व्यवस्थित एकदम आहे. व्यवस्थित बसला. आणि असं वाटतं ते शिवलेला ड्रेस आहे का. हा, आणि मला ते कलर पण आवडला आणि फॉर्मॅट पण आवडला. असा कलर नाही होता ना तुझ्याकडे. हा. डिझाईन छान आहे. आणि आपल्या रेग्युलर पॅन्ट्स वर आपण घालू शकतो. हा, आता फोटो काढ तुझे आणि ताईचे. तर आजचं आमचं भाऊबीज सेलिब्रेशन झालेलं आहे. केक पण आलेला. केक खाल्लात का तुम्ही ते? हां, तर इकडे सर्व गिफ्ट झालेलं आहे. सर्व करून झालेलं, ओवाळून झालेलं आहे. अजून तुला काय बोलायचं मम्मी? केक खायला या. केक ताईने खायला केक पण आणलाय बघा. चालेल. आता आपल्याला पुढचं काम करायचे आहेत ना? हा, अजून एक आपलं काम आहे ना. चला, हे झाल्यावरती आता हे सर्व व्यवस्थित ठेवा. तुम्ही पण आमच्या सोबत असं हे सर्व खायला. आता जेवण वगैरे घेऊया. हां, आणि मग पुढचं काम करूया. आणि आमचे ड्रेसेस कसे वाटले, माझे ड्रेस कसं वाटलं ते पण आम्हाला सांगा कमेंटमध्ये. हे ताईची चॉईस आहे का जिजूची आहे? जिजूची चॉईस आहे. अरे वा. आणि मी दिलेली साडी ताई नेसून दाखवणार आहे तुम्हाला लग्नात. तर ताई कशी दिसेल ते पण तुम्ही बघा, बरोबर ना? भाई तर काय यंग दिसतो, माईचं तर काय वय पडतच चाललाय. हा, आता भाईचं वय किती असेल? 20. हा, कॅडबरी मस्त वाटली ना. आणि हे डिव्हिजन झालेलं आहे. हे काजलसाठी सर्व. हे जिजूसाठी. माझे जिजू म्हणजे ताईचे हस्बंड. आणि हे आपल्यासाठी. हे आमच्या तिघांसाठी, बरोबर ना?